Hello students, today we can start the most important topic of the new syllabus of 12th, that is a reproduction in a plants. बघा बाळांनो, आज आपण एक नवीन टॉपिक स्टार्ट करतोय, that is a reproduction in plant. सिंपल चॅप्टर आहे आणि इंटरेस्टिंग टॉपिक आहे. ठीक आहे, स्टार्ट करूयात विथ द हेल्प ऑफ डेफिनेशन ऑफ द रिप्रोडक्शन. बघा बाळांनो, जनरली प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये ही ॲबिलिटी असते, दॅट इज रिप्रोडक्शन. काही एक्सेप्शन्स आहेत, पण मोस्ट ऑफ दी लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं जे कॅरेक्टरिस्टिक फीचर आहे ते कोणतं आहे, दॅट इज अ रिप्रोडक्शन. रिप्रोडक्शन म्हणजे काय, इट इज अ ॲबिलिटी टू गिव्ह अ बर्थ. ओके, बर्थ देण्याची जी ॲबिलिटी आहे, ओके, त्याला जनरली आपण काय बोलतो, रिप्रोडक्शन. ही एक कॉमन डेफिनेशन आहे रिप्रोडक्शनची. सायंटिफिकल पद्धतीने जर आपण गेलो की रिप्रोडक्शन काय, तर बघा बाळांनो, रिप्रोडक्शन इट इज ए प्रोसेस of formation of new young ones from their parents. ठीक आहे, रिप्रोडक्शन ही एक अशी प्रोसेस आहे का ज्या प्रोसेसमध्ये नवीन यंगवांचं फॉर्मेशन होतं फ्रॉम देअर पॅरेंट्स, त्याच्या पॅरेंटपासून. याला आपण काय बोलतो बाळांनो, रिप्रोडक्शन. ठीक आहे, आणखी थोडीशी त्याची सायंटिफिकल डेफिनेशन आपण बोलूया. ऑन द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ new life from pre-existing life. नवीन लाईफचं फॉर्मेशन होतं फ्रॉम प्री एक्झिस्टिंग लाईफ, अगोदरच्या लाईफ पासून. याला आपण काय बोलतो, दॅट इज अ रिप्रोडक्शन. ठीक आहे, तर बघा बाळांनो, रिप्रोडक्शनचे दोन डेफिनेशन सांगितले मी तुम्हाला. पहिली डेफिनेशन अशी सांगितली का इट इज अ प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ न्यू इंडिव्हिज्युअल. नवीन इंडिव्हिज्युअल तयार होतो, नवीन यंगवन तयार होतो फ्रॉम देअर पॅरेंट्स, त्याला आपण बोलतो रिप्रोडक्शन. एक किंवा द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ न्यू लाईफ, नवीन लाईफ तयार होते फ्रॉम प्री एक्झिस्टिंग लाईफ, अगोदरच्या लाईफ पासून. याला आपण काय बोलतो, रिप्रोडक्शन. ठीक आहे, सो व्हॉट इज द नीड ऑफ द रिप्रोडक्शन. रिप्रोडक्शनची बेसिक गरज काय बाळांनो, व्हाय रिप्रोडक्शन इज इम्पॉर्टंट. तर सगळ्यात महत्त्वाची गरज आहे का रिप्रोडक्शन इज मेंट फॉर दी परपेच्युएशन. रिप्रोडक्शन हे कशासाठी चालू असतं, परपेच्युएशनसाठी चालू असतं. परपेच्युएशन काय असतं, द प्रोसेस ऑफ कंटिन्युटी ऑफ लाईफ. एक लाईफ दुसऱ्या लाईफमध्ये काय होत जाते, कंटिन्यू होत जाते. याला आपण काय बोलतो, परपेच्युएशन. ओके, म्हणून इथं आपण लिहू इट इज meant for perpetuation. ठीक है, perpetuation that is a continuity of life. ठीक है, आता एक सिंपल एक्झाम्पल घेऊ आपण टू अंडरस्टँड द परपेच्युएशन. ऍक्च्युअल परपेच्युएशन काय असतं, ओके, हे अंडरस्टँड करण्यासाठी आपण एक सिंपल एक्झाम्पल घेऊ. इन केस ऑफ अमिबा, अमिबाचं एक्झाम्पल घ्या. युनिसेल्युलर युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम आहे. अमिबामध्ये जे सेल डिव्हिजन होते तेच एक वे ऑफ द रिप्रोडक्शन. ठीक आहे, म्हणजे अमिबामध्ये सेल डिव्हिजन आणि रिप्रोडक्शन ही एक सारखीच गोष्ट आहे. ओके, म्हणजे तिच्या सेल डिवाइड झाल्या की ज्या काही डॉक्टर सेल्स तयार होतील. ओके, याचा अर्थ त्याचं काय झालं, रिप्रोडक्शन झालं. एक सिंपल एक्झाम्पल घ्या, अमिबामध्ये चालणारं बायनरी फिशन. काय, बायनरी फिशन. आता कुठलंही सेल डिव्हिजन असू द्या, त्या सेल डिव्हिजनच्या दोन फेज असतात. पहिली फेज असते कॅरिओकायनेसिस आणि दुसरी फेज असते सायटोकायनेसिस. Karyokinesis, the division of nuclei,
अँड सायटोकायनेसिस द डिव्हिजन ऑफ सायटोप्लाझम. इथं बघा सगळ्यात पहिल्यांदा हा जो काही न्यूक्लिय आहे तो असा इलॉंगेट व्हायला सुरुवात करेल लाईक दिस. ठीक, इलॉंगेट झाल्यानंतर हे ॲनिमल सेल आहे बाळांनो. तर ॲनिमल सेल बरोबर मधल्या बाजूने काय तयार होईल, फरो फॉर्मेशन होईल, ग्रू तयार होईल, कन्स्ट्रिक्शन तयार होईल आणि ही ग्रू डीप जात जाईल आणि एक पर्टिक्युलर लेवलला काय करेल, न्यूक्लिया आणि सायटोप्लाझम दोघांना काय करून ठेवेल, डिवाइड करून ठेवेल. ऑलरेडी ज्यावेळेस न्यूक्लिया काय होतो, इलॉंगेट होतो, त्याच वेळेस तो डिवाइड झालेला असतो, लक्षात ठेवा. आणि मग हे सायटोकायनेसिस होतं आणि याच्यापासून काय तयार होतात, 2 डॉटर अमिबा तयार होतात. ओके, मग मला सांगा इथला जो अमिबा आहे, ठीक आहे, हा जो काही अमिबा आहे तो डेड झाला का, नाही, तो काय झालाय, डिवाइड झालाय. किती डॉटर सेलमध्ये, 2 डॉटर सेलमध्ये. म्हणजे हा अमिबा स्वतःचं लाईफ जगतोय पण कशामध्ये, डॉटर सेल्स मध्ये. लक्षात ठेवा ही गोष्ट. मग यालाच काय म्हणायचं, दॅट इज द कंटिन्युटी ऑफ लाईफ. एक लाईफ दुसऱ्या लाईफ मध्ये काय झाली, कंटिन्यू झाली, दॅट इज कॉल्ड ॲज अ परपेच्युएशन. याला काय बोलतो आपण, परपेच्युएशन. ठीक आहे, तर पहिली गोष्ट रिप्रोडक्शन काय असतं, दुसरी गोष्ट त्याचा यूज काय, रिप्रोडक्शनचा बेसिक यूज काय, परपेच्युएशन. आणि परपेच्युएशन काय असतं, दॅट इज अ कंटिन्युटी ऑफ लाईफ. ओके, आता रिप्रोडक्शनचे बेसिकली 2 टाईप असतात. हे आपण लहानपणापासून शिकत आलोय. ओके, रिप्रोडक्शनचे 2 टाईप असतात. एक असेक्शुअल रिप्रोडक्शन आणि दुसरं सेक्शुअल रिप्रोडक्शन. ओके, आता दोघांमध्ये काय डिफरन्स आहे बघा बाळांनो. सगळ्यात पहिली गोष्ट आपण डिस्कस करूया, डिफरन्स बिटवीन असेक्शुअल अँड सेक्शुअल रिप्रोडक्शन. ठीक आहे, असेक्शुअल आणि सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये काय डिफरन्स आहे तो पहिली गोष्ट आपण बघूया. एका बाजूला आपण लिहू असेक्शुअल रिप्रोडक्शन. रिमेंबर असेक्शुअल रिप्रोडक्शन इज ऑल्सो कॉल्ड ॲज ॲपोमिक्सिस. याला आपण ॲपोमिक्सिस म्हणू. आणि दुसऱ्या बाजूला सेक्शुअल रिप्रोडक्शन which is also called as ॲम्फिमिक्सिस. Okay, the asexual reproduction that is called as apomixis and sexual reproduction that is called as amphimixis. आता पहिली गोष्ट, what is meant by asexual reproduction. asexual reproduction काय, ओके, आणि sexual reproduction काय, या दोघांमधला आपण डिफरन्स डिस्कस करणार आहे. सिंपल गोष्ट म्हणून जे काही सेक्शुअल रिप्रोडक्शन असतं, सेक्शुअल रिप्रोडक्शन ह्याच्यामध्ये किती पॅरेंट्स इन्व्हॉल्व होतात, 2 पॅरेंट्स इन्व्हॉल्व होतात. पण असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये किती पॅरेंट इन्व्हॉल्व होतात, एकच पॅरेंट इन्व्हॉल्व होतो. मग याचा अर्थ आपण काय लिहू शकतो, असेक्शुअल रिप्रोडक्शन जे इट इज युनिपॅरेंटल कंडिशन. ही एक कशी कंडिशन आहे, युनिपॅरेंटल कंडिशन आहे. याच्यामध्ये फक्त एक पॅरेंट पार्टिसिपेट करतो असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये. पण सेक्शुअल रिप्रोडक्शन जे इट इज बायपॅरेंटल कंडिशन. ते कसं कंडिशन आहे, बायपॅरेंटल. याच्यामध्ये किती पॅरेंट इन्व्हॉल्व होतात, 2 पॅरेंट इन्व्हॉल्व होतात. ध्यानात ठेवा, असेक्शुअल रिप्रोडक्शन युनिपॅरेंटल कंडिशन आहे, सेक्शुअल रिप्रोडक्शन ही बायपॅरेंटल कंडिशन आहे. ठीक आहे, दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण इथे डिस्कस करणार आहे का जे असेक्शुअल रिप्रोडक्शन आहे, इट डज नॉट इन्व्हॉल्व गॅमेटोजेनेसिस. असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये गॅमेटचं फॉर्मेशन होत नाही. ओके, पण जे सेक्शुअल रिप्रोडक्शन आहे, ओके, त्याच्यामध्ये 2 गॅमेट तयार व्हावे लागतात. एक मेल गॅमेट तयार व्हावं लागतं आणि एक फिमेल गॅमेट तयार व्हावं लागतं. मी इथं आपण म्हणू इट इन्व्हॉल्व गॅमेटोजेनेसिस.
ठीक आहे. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे काही असेक्शुअल रिप्रोडक्शन आहे, असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये व्हेरिएशन, आता व्हेरिएशन ही एक जेनेटिकल कन्सेप्ट आहे. का व्हेरिएशन आपण कशाला बोलतो? इट इज अ डिफरन्स बिटवीन द इंडिव्हिज्युअल ऑफ सेम स्पेसिस. जरी इंडिव्हिज्युअल सेम स्पेसिसचा असेल तरी त्याच्यामध्ये काही ना काही काय तयार होतो, डिफरन्स तयार होतो. त्याला आपण काय बोलतो बाळांनो? दॅट इज व्हॉट वी कॉल्ड ॲज अ व्हेरिएशन. फॉर एक्झाम्पल आपलंच एक्झाम्पल घ्या तुम्ही. आपण सॅपियन्स स्पेसिस मध्ये बिलॉंग करतो. आपलं सायंटिफिक नेम काय? दॅट इज होमो सॅपियन्स. ठीक आहे. आपण सगळे ह्युमनच आहे, पण प्रत्येकामध्ये काही ना काय काय डिफरन्स आहे. हाच डिफरन्स आहे बाळांनो, दॅट इज कॉल्ड ॲज व्हेरिएशन. ओके. एक सिंपल एक्झाम्पल घेतो मी असेक्शुअल रिप्रोडक्शन. तुम्हाला ब्रायोफायलम लिप माहित असेल, ब्रायोफायलमचं. ठीक आहे. ब्रायोफायलम म्हणजे काय? पानफुटी ज्याला आपण बोलतो. तर ब्रायोफायलमचं लिप जे ते थोडंसं फ्लेशी आणि असं सिरेट मार्जिन असणार लिप असतं, लाईक दिस. तर तुम्हाला हे माहित असेल की याच्या मार्जिन वरती छोटेसे बड तयार होतात आणि फेवरेबल कंडिशन मध्ये बड स्प्राउट होतात आणि त्याच्यापासून नवीन लीफ फॉर्मेशन होतं. त्याला सुद्धा मार्जिन अशी सिरेटच तयार होतं. मग मला सांगायचं पॅरेंट किती होता? एकच, पहिलं लीफ. त्याच्यापासून काय तयार झालं? नवीन लीफ. मग हे दोन पॅरेंट, दोन जे काही इंडिव्हिज्युअल आहेत, ओके, पॅरेंट आणि ऑफस्प्रिंग, ओके, तर याच्यामध्ये व्हेरिएशन आलं का? नाही, हे सारखंच तयार झालं. ओके, म्हणजे असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये व्हेरिएशन नावाची गोष्ट येत नाही. हा, येऊ शकते एकच कंडिशनला, जर म्युटेशन झालं तर आणि तरच असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये व्हेरिएशन दिसतं, अदरवाइज व्हेरिएशन दिसू शकत नाही. ठीक आहे. सो व्हेरिएशन डज नॉट ऑकर. असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये व्हेरिएशन येत नाही एक्सेप्ट म्युटेशन. जर चुकून म्युटेशन झालं तर मग व्हेरिएशन तुम्हाला दिसू शकतं. हा, पण इथं सेक्शुअल रिप्रोडक्शन जर तुम्ही घेतलं तर व्हेरिएशन येतं. सो व्हेरिएशन इज ऑकर. ठीक आहे. आता पुढची गोष्ट आपण डिस्कस करू मुलांना. मला सांगा, हा जो काही तयार झालाय आपल्याकडे, ऑफस्प्रिंग तयार झालाय, ओके, म्हणजे ह्या पानफुटीच्या पानापासून हे पान तयार झाले, हे लीफ तयार झाले. या दोघांचे हे जेनेटिकली कसे असतील? अरे जेनेटिकली सेमच असतील ना. का जेनेटिकली सेम असतील? कारण याच्यामध्ये व्हेरिएशन आलंच नाही. आणि जर हे जेनेटिकली सेम असतील बाळांनो, तर एवढं तुम्हाला माहित पाहिजे का द जेनेटिकली सिमिलर ऑर्गॅनिझम्स आर कॉमनली कॉल्ड एज अ क्लोन. ओके, तिथं काय तयार होतात? क्लोन फॉर्मेशन होतं. म्हणून लक्षात ठेवा की असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये काय होऊ शकतं? क्लोनचं फॉर्मेशन होऊ शकतं, पण सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये कधीही क्लोनचं फॉर्मेशन होत नाही. ओके, म्हणून आपण लिहू इथं की क्लोन फॉर्मेशन टेक्स प्लेस. क्लोन फॉर्मेशन होऊ शकतं. सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये क्लोन फॉर्मेशन होत नाही. ठीक आहे ना. आता पुढची एक गोष्ट आपण डिस्कस करणार आहे बाळांनो, अबाउट द असेक्शुअल रिप्रोडक्शन. इथं बघा व्हेरिएशन. 11th मध्ये जर सेल डिव्हिजन टॉपिक तुम्ही चांगला शिकला असाल तर तुम्ही एक असं पण वाक्य तिथे शिकलेलं आहे का व्हेरिएशन इज अ रॉ मटेरियल फॉर इव्हॉल्युशन. व्हेरिएशन हे रॉ मटेरियल आहे कशासाठी? इव्हॉल्युशनसाठी. म्हणजे व्हेरिएशन असेल तर आणि तरच इव्हॉल्युशन होऊ शकतं. आता इथं जर व्हेरिएशन येतच नाही, ओके, तर तो असेक्शुअल रिप्रोडक्शन इव्हॉल्युशन मध्ये रोल प्ले करणार आहे का? नाही. ओके, पण सेक्शुअल रिप्रोडक्शन इव्हॉल्युशन मध्ये काय करणार आहे? रोल प्ले करणार आहे. मग इथं आपण काय लिहू? इट डज नॉट प्ले एनी रोल इन इव्हॉल्युशन. ठीक आहे. असेक्शुअल रिप्रोडक्शन इव्हॉल्युशन मध्ये कुठलाही रोल प्ले करत नाही, बट सेक्शुअल रिप्रोडक्शन इट प्लेज an important role
इन एव्हॉल्युशन. ठीक आहे. आता लास्ट एक महत्त्वाची गोष्ट आपण शिकणार आहे बाळांनो, का जे असेक्शुअल रिप्रोडक्शन आहे इज बेसिकली टेक्स प्लेस इन लोअर ऑर्गॅनिझम. हे लोअर ऑर्गॅनिझम मध्ये चालतं, म्हणजे लोअर प्लांट आणि लोअर ॲनिमल मध्ये चालतं. ठीक आहे. लोअर प्लांट याचा अर्थ मी कोणाबद्दल बोलतोय बाळांनो, लोअर प्लांट याचा अर्थ क्रिप्टोगॅम बद्दल आपण बोलतोय. कशाबद्दल बोलतोय? क्रिप्टोगॅम. ठीक आहे. आणि लोअर ॲनिमल हे आपण कोणाबद्दल बोलतोय? दॅट इज इनव्हर्टिब्रेटसाठी बोलतोय. ठीक आहे. तसं सेक्शुअल रिप्रोडक्शन जे सेक्शुअल रिप्रोडक्शन हे नेहमी हायर ॲनिमल्समध्ये चालतं, हायर ऑर्गॅनिझममध्ये चालतं. ठीक आहे. ऑर्गॅनिझमचा कन्सेप्ट वापरतोय म्हणून हायर प्लांट आणि हायर ॲनिमल म्हणजे अँजिओस्पर्म आणि कॉर्डेट्स वगैरे यांच्यामध्ये काय चालतं? सेक्शुअल रिप्रोडक्शन चालतं. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हा कोणता पार्ट होता बाळांनो? द डिफरन्स बिटवीन दी असेक्शुअल अँड सेक्शुअल रिप्रोडक्शन. ठीक आहे. आता आपण नेक्स्ट पॉईंटकडे एंटर करणार आहे, दॅट इज वेज ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन. ओके. असेक्शुअल रिप्रोडक्शनचे कोणकोणते वेज असतात? ठीक आहे. तर बघा बाळांनो, असेक्शुअल रिप्रोडक्शनचे डिफरंट टाईपचे वेज असतात. ओके. म्हणजे आता सगळ्यात पहिला आणि कॉमन वे आपण डिस्कस करू, दॅट इज अ बायनरी फिशन. बायनरी फिशन पासून आपण स्टार्ट करू. ठीक आहे. आता बायनरी फिशन काय असतं बघा बाळांनो, बायनरी फिशन इज नथिंग बट अ सिंगल पॅरेंट बॉडी is divisible into two daughter bodies. एक सिंगल पॅरेंट बॉडी दोन डॉटर बॉडीज मध्ये काय होते? डिव्हिजिबल होते. त्याला आपण काय बोलतो? बायनरी फिशन. ओके. फिशनचा अर्थ होतो ब्रेकिंग. ओके. बायनरीचा अर्थ दोघांमध्ये. ओके. म्हणजे अ पॅरेंट बॉडी, ए सिंगल पॅरेंट बॉडी गेट्स स्प्लिट in two daughter bodies. ठीक आहे. जर सेल बद्दल आता जनरली तुम्ही जर कन्सिडर केलं की बायनरी फिशन कशामध्ये चालतं, अमिबा आणि पॅरामेशियम, तर तिथं बॉडी शब्द नाही वापरता येणार, डायरेक्टली सेल शब्द वापरावा लागेल. ठीक आहे. ही गोष्ट ध्यानात ठेवा. आता बायनरी फिशन हे जे चालतं, ओके, इन केस ऑफ अमिबा आणि पॅरामेशियम, ओके, इट इज टेक्स प्लेस इन अ फेवरेबल कंडिशन. सुटेबल कंडिशन मध्ये बायनरी फिशन चालतं. सो इन केस ऑफ अमिबा, इन केस ऑफ पॅरामेशियम, हे सगळे प्रोटोजो आहे बाळांनो, यांच्यामध्ये काय चालतं? बायनरी फिशन चालतं. पण हेच ॲनिमल अमिबा, पॅरामेशियम हे तुम्हाला मल्टिपल फिशन सुद्धा दाखवू शकतात. ओके. म्हणजे सेकंड कन्सेप्ट समजा आपण घेतला मल्टिपल फिशन, फक्त फरक एवढाच आहे का फेवरेबल कंडिशन मध्ये बायनरी फिशन चालणार आणि अनफेवरेबल कंडिशन मध्ये मल्टिपल फिशन चालणार. ओके. सो मल्टिपल फिशन मध्ये सिंगल पॅरेंट सेल जी असेल ती खूप साऱ्या सेल्स मध्ये डिवाइड होईल. ओके. आणि याचं एक सिंपल एक्झाम्पल तुम्ही अमिबा पॅरामेशियम तर घ्याच, पण आणखी एक एक्झाम्पल तुमच्या डोळ्यासमोर असू द्या, दॅट इज अ प्लाझ्मोडियम. ठीक आहे. प्लाझ्मोडियम वायपॅक्स. ओके. इट इज वन ऑफ द अनदर एक्झाम्पल ऑफ द मल्टिपल फिशन. ओके. प्लाझ्मोडियम वायपॅक्स काय माहिती आहे तुम्हाला बाळांनो? हा मलेरियल पॅरासाइट आहे. काय? मलेरियल पॅरासाइट. ठीक आहे. तर हा पहिला पार्ट होता आपल्याकडे, दॅट इज अ बायनरी फिशन. दुसरा वे आहे बाळांनो आपल्याकडे, दॅट इज ए फ्रॅगमेंटेशन. ठीक आहे. आता फ्रॅगमेंटेशन ही जी प्रोसेस आहे ही बेसिकली मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम मध्ये चालते. ओके. आणि ही कॉमन मेथड आहे कशाची? असेक्शुअल रिप्रोडक्शनची. जे ऑर्गॅनिझम्स
ची बॉडी फिलामेंटस असते म्हणजे धाग्यासारखी असते ओके, पण मल्टीसेल्युलर ओके. ते जनरली काय दाखवतात आपल्याला, फ्रॅगमेंटेशन दाखवतात ओके. सो दी मल्टीसेल्युलर filamentous body get fragmented into number of pieces. एक सोपे एग्जांपल घ्या बाळांनो, एक सिंपल एग्जांपल घ्या, दॅट इज ए स्पायरो वायर. आता स्पायरो वायर जर तुम्ही कन्सिडर केला अशी थ्रेड लाईक बॉडी असते आणि ते अशा नंबर ऑफ पीसेस मध्ये काय होतात, ब्रेक होतात आणि प्रत्येकाचा एक एक काय तयार होतो, फ्रॅगमेंट तयार होतो. मग जो फ्रॅगमेंट तयार होईल तो एक इंडिव्हिज्युअल ऑर्गॅनिझम म्हणून काय होतो, ग्रो होतो. ठीक आहे. सो दिस इज वन ऑफ द एक्झाम्पल ऑफ फ्रॅगमेंटेशन, दॅट इज अ स्पायरो वायर. ठीक आहे. स्पायरो वायरमध्ये आणखी गोष्ट चालते बाळांनो, स्पायरो वायरमध्ये तर फ्रॅगमेंटेशन चालतं, पण स्पायरो वायरमध्ये आणखी गोष्ट चालते, दॅट इज कॉल्ड एज अ कॉन्जुगेशन. आता कॉन्जुगेशन काय आहे? कॉन्जुगेशन इज नथिंग बट इट इज ए टेम्पररी मेटिंग ऑफ टू ऑर्गॅनिझम. दोन ऑर्गॅनिझमचं टेम्पररी मेटिंग चालतं ओके, टू एक्सचेंज देअर जेनेटिक मटेरियल. काय एक्सचेंज करण्यासाठी? जेनेटिक मटेरियल एक्सचेंज करण्यासाठी. याला आपण जनरली काय बोलतो, कॉन्जुगेशन ओके. पण याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बाळांनो, जरी जेनेटिक मटेरियल एक्सचेंज होत असेल ओके आणि दोन पॅरेंट्स येत असतील ओके, तर आपल्याला ते वाटू शकतं का ते सेक्शुअल रिप्रोडक्शन आहे, पण मी अजून इथं बोललो नाही का ते गॅमेट तयार करतात. लक्षात ठेवा. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कॉन्जुगेशन इज वन टाइप ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन दॅट मिमिक द सेक्शुअल रिप्रोडक्शन. कॉन्जुगेशन एक असेक्शुअल रिप्रोडक्शन आहे, पण ते मिमिक्री कोणाची करताय? सेक्शुअल रिप्रोडक्शनची मिमिक्री करताय. ठीक आहे. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा, दॅट इज अ कॉन्जुगेशन, फ्रॅगमेंटेशन, these are happen in case of spirogyra. ओके. तिसरी एक गोष्ट तुम्ही घेऊ शकता बाळांनो, बडिंग. ठीक आहे. बडिंग तुम्हाला माहिती आहे, हायड्रा ओके, यीस्ट, it is occur in case of hydra, yeast, etc. जनरली बडिंग ही कॉमन मेथड आहे असेक्शुअल रिप्रोडक्शनची. जी पॅरेंट बॉडी असते त्या पॅरेंट बॉडीच्या एक्सटर्नल सरफेसवरती म्हणा किंवा इंटरनल सरफेसमध्ये सुद्धा, आता दोन शब्द वापरले मी, एक एक्सटर्नल सरफेस आणि एक इंटरनल सरफेस. जर बॉडीच्या एक्सटर्नल साइडने बडिंग होत असेल तर त्याला म्हणायचं एक्झोजिनस बडिंग. आणि जर बॉडीच्या आतमध्ये बडिंग झालं असेल तर त्याला म्हणायचं एंडोजिनस बडिंग. हे तुम्हाला माहित पाहिजे का, एंडोजिनस वर्ड जो आहे बाळांनो, दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज अ जेम्युल फॉर्मेशन. म्हणजे जो इंडिव्हिज्युअल इंटरनल जो काही बड तयार होतो ओके, त्याला आपण जेम्युल असं बोलतो ओके. आणि हे जेम्युल फक्त आणि फक्त अनफेवरेबल कंडिशन मध्ये तयार होतं इन केस ऑफ स्पॉन्जेस. कोणामध्ये? स्पॉन्जेस, पोरिफेरन्स मध्ये तयार होतं ते ओके. आणि एक्झोजिनस बडिंगचा एक्झाम्पल तुमच्या डोळ्यासमोर आहे, दॅट इज हायड्रा आणि ईस्ट. ठीक आहे. हायड्रा आणि ईस्ट मध्ये जनरली काय होतं की पॅरेंट बॉडीच्या सरफेसवरती जनरली एक स्मॉल आउटग्रोथ तयार होते, ज्याला आपण बड असं बोलतो. एक फेवरेबल कंडिशन आली का हे बड डिटॅच होतं आणि ते बड नंतर एक सेपरेट इंडिव्हिज्युअल म्हणून ग्रो होतं. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे काय होतं आपल्याकडे, दॅट इज अ बडिंग ओके. तर पहिला वे होता बायनरी फिशन, दुसरा वे होता बाळांनो फ्रॅगमेंटेशन, तिसरा वे आपल्याकडे बडिंग, चौथा वे समजा मी कन्सिडर केला, फोर्थ वे, तर तो आहे स्पोर्युलेशन. आता स्पोर्युलेशन आपण कशाला बोलतो? स्पोर्युलेशन म्हणजे द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ स्पोर्स. स्पोर तयार होण्याची जी प्रोसेस आहे तिला आपण जनरली काय बोलतो, दॅट इज अ स्पोर्युलेशन ओके. स्पोर आणि गॅमेट मध्ये काहीतरी फरक आहे बाळांनो ओके.
स्पोर ॲक्च्युली हॅप्लॉइडच असतात, गॅमेट सुद्धा हॅप्लॉइडच असतात, पण स्पोर जे असतात इट गिव्ह राईज टू गॅमेट, त्याच्यापासून गॅमेट तयार होऊ शकतात. ओके, म्हणून ही गोष्ट ध्यानात ठेवा की कुठलीही प्लांट बॉडी असू द्या, प्लांट बॉडीचे अँजिओस्पर्मिक प्लांट बॉडीचे दोन पार्ट असतात, एक स्पोरोफायटिक प्लांट बॉडी असते आणि एक गॅमेटोफायटिक प्लांट बॉडी असते. स्पोरोफायटिक प्लांट बॉडी डिप्लॉइड असते, गॅमेटोफायटिक प्लांट बॉडी हॅप्लॉइड असते. स्पोरोफायटिक बॉडी स्पोअरला तयार करते, गॅमेटोफायटिक बॉडी गॅमेट्सला तयार करते. ही गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे, मग आता जे स्पोरिलेशन आहे, द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ स्पोअर, ओके, त्याला आपण स्पोरिलेशनला दुसरे एक टर्म देऊ शकतो, स्पोरोजेनेसिस. स्पोअर ज्या सायक्लाइक स्ट्रक्चरमध्ये स्टोअर्ड होतात बाळांनो किंवा बनतात, ज्या सायक्लाइक स्ट्रक्चरमध्ये ते बनतात, दे आर कॉल्ड ॲज स्पोरेंजिया. त्याला आपण काय बोलतो, स्पोरेंजिया. आता काही प्लांट असे असतात का ज्याच्यामध्ये दोन टाईपचे स्पोअर तयार होतात, म्हणजे एक काहींमध्ये फक्त आणि फक्त सेम साईजचे स्पोअर तयार होतील, काहींमध्ये डिफरंट साईजचे स्पोअर तयार होतील. आता जे काही जे काही लोअर प्लांट्स असतात त्याच्यामध्ये सेम साईजचे स्पोअर तयार होतात, दॅट इज होमोस्पोरिक कंडिशन असते. पण जे काही हायर प्लांट्स असतात त्याच्यामध्ये लार्ज साईजचे, म्हणजे एक स्मॉल साईज आणि एक लार्ज साईजचा स्पोअर तयार होतो, दॅट इज कॉमनली कॉल्ड ॲज अ हेटेरोस्पोरस कंडिशन तयार होते. ध्यानात ठेवा, अँजिओस्पर्ममध्ये बेसिकली हेटेरोस्पोरस कंडिशन असते. ओके, दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मग जो स्मॉल स्पोअर तयार होईल अँजिओस्पर्ममध्ये त्याला आपण बोलतो बाळांनो मायक्रोस्पोअर, आणि जो मोठा तयार होतो त्याला आपण बोलतो मेगास्पोअर. पण नाव पण आपण तसं बदलतो. जर मायक्रोस्पोअर तयार व्हायचे असेल तर मायक्रोस्पोरोजेनेसिस, आणि मेगास्पोअर तयार व्हायचे असेल तर मेगास्पोरोजेनेसिस. जर मायक्रोस्पोअर ज्या सायकमध्ये तयार होणार दॅट इज मायक्रोस्पोरेंजिया, आणि जर मेगास्पोअर तयार होणार असेल तर मेगास्पोरेंजिया. ठीक आहे, स्पोअर परत दोन टाईपचे तयार होतात. कसे? काही स्पोअर मोटाईल असतात, काही स्पोअर नॉन मोटाईल असतात. आता तुम्ही अल्गीचं एक्झाम्पल घ्या, फॉर एक्झाम्पल क्लॅमायडोमोनासचं एक्झाम्पल घ्या, तर ती मोटाईल स्पोअर तयार करते. आणि जर मोटाईल स्पोअर तयार झाले, सो दीज आर कॉमनली कॉल्ड एज अ झू स्पोअर. त्याला आपण काय बोलतो? झू स्पोअर. ओके, आणि काही स्पोअर, फंगसचं एक्झाम्पल घ्या, तर फंगस नॉन मोटाईल स्पोअर तयार करते आणि दिस इज कॉल्ड ॲज अ कोनिडिया. त्याला आपण काय बोलतो? कोनिडिया. ठीक आहे, म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा बाळांनो, जसे स्पोअरचे डिपेंडिंग अपॉन साईज त्याचे दोन टाईप आहे, होमो आणि हेटेरो, तसे लोकोमोशनच्या ॲबिलिटीवरून सुद्धा दोन टाईप आहे, मोटाईल आणि नॉन मोटाईल. ठीक आहे, तर एवढे वेज आहेत आपल्याकडं जनरली कशाचे, व्हॉट वी कॉल ॲज अ असेक्शुअल रिप्रोडक्शन. आपण आणखी एक एक्झाम्पल घेऊ शकतो असेक्शुअल रिप्रोडक्शनचं, दॅट इज कॉल्ड ॲज ए रिजनरेशन. ठीक आहे, आता बघा बाळांनो, रिजनरेशन ही जी ॲबिलिटी ही बेसिकली लोअर ऑर्गॅनिझममध्ये आहेच. ओके, हे तर आपल्याला माहिती आहे. रिजनरेशन काय असतं? इट इज अ फॉर्मेशन ऑफ न्यू पार्ट्स, ओके, फ्रॉम द कट पार्ट्स, म्हणजे जो पार्ट कट झालाय त्याच्या जागेवरती नवीन पार्ट तयार होतो. ओके, देयर इज अ रिप्लेसमेंट. ओके, कॉमनली कॉल्ड ॲज ए रिजनरेशन. त्याला आपण काय बोलतो? रिजनरेशन. आता असं रिजनरेशन कुणामध्ये चालतं? मग असं रिजनरेशन तुम्हाला हायड्रामध्ये दिसेल, आणखी एक रिजनरेशन तुम्हाला प्लॅनेरियामध्ये दिसेल. रिजनरेशन चालतं म्हणजे जो पार्ट कट होईल त्याच्या जागेवरती नवीन पार्ट ग्रो होतो, रिजनरेट होतो. त्याला आपण काय बोलतो? दॅट इज अ रिजनरेशन. आता हायड्रामध्ये काय होतं बघा, हायड्राची बॉडी जर तुम्ही पाहिली बघा तर अशी बॉटल शेप बॉडी असते जनरली, आणि हे टेंटॅकल्स असतात असे. काही काही वेळेस काय होतं, हे टेंटॅकल कट होतं. मग हे टेंटॅकल जे कट झालेले टेंटॅकल आहे त्याच्यापासून डायरेक्टली होल हायड्रास तयार होतो. म्हणजे कट झालेल्या पार्ट पासून अख्खाच्या अख्खा न्यू ऑर्गॅनिझम तयार होतो. ध्यानात ठेवा, पूर्ण ऑर्गॅनिझम तयार होतो. दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज अ मॉर्फोलॅक्सिस. त्याला आपण मॉर्फोलॅक्सिस बोलतो. प्लॅनेरिया तसं नाही होत. प्लॅनेरिया हे तुम्हाला माहिती आहे, हे हायड्रासेलेटेराटामध्ये बिलॉंग करतो. प्लॅनेरिया दोन्ही बाजूला डॉर्सोवेंट्रली फ्लॅटन स्ट्रक्चर आहे, जनरली प्लॅटिहेल्मिन्थस मध्ये बिलॉंग करतो. आता जर
प्लॅनेरिया सारखं तुम्ही एक्झाम्पल घेतलं तर प्लॅनेरिया समजा असा कट झाला आणि एका बाजूला त्याचा हेडचा पार्ट आणि एका बाजूला समजा आपण त्याचा ॲब्डॉमेनचा पार्ट पाहिला, तर हेडच्या पार्ट पासून ॲब्डॉमेनचा पार्ट ग्रो होतो आणि ॲब्डॉमेनच्या पार्ट पासून हेडचा पार्ट ग्रो होतो. म्हणजे ह्या एका प्लॅन एरिया पासून इथं दोन प्लॅन एरियाज तयार होतात, रिजनरेशन होतं. ओके, तसं जे इथं झालं नाही, इथं डायरेक्टली काय झालं, जो पार्ट कट झाला होता त्याच्यापासून अख्खा ऑर्गॅनिझम तयार झाला. इथं तसं झालंय का? नाही. इथं काय झालं, जिथून जो पार्ट कट झालाय त्या जागेवरती नवीन पार्ट ग्रो झालाय. म्हणजे इथं राहिलं होतं हेड तर ॲब्डॉमेन तयार झालं, आणि इथं ॲब्डॉमेन होतं तर हेड तयार झालं. ओके, अँड दॅट फेनॉमेनॉन इज कॉल्ड एज एपिमॉर्फोसिस. याला आपण काय बोलतो? एपिमॉर्फोसिस. ध्यानात ठेवा बाळांनो, हे दोन वेज आहेत रिजनरेशनचे, एक मॉर्फोलॅक्सिस आणि एक एपिमॉर्फोसिस. ठीक आहे. सो दीज आर द वेज ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इन केस ऑफ लोअर ऑर्गॅनिझम.